नमस्कार, राजश्री रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे उपवासाच्या केळीच्या पिठाची भाकरी। खूपच पौष्टिक अशी ही भाकरी आहे। चला तर बघूया कशी बनवायची ते। याआधी आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील। उपवासाची भाकरी बनवण्यासाठी मी इथे हे केळीचं पीठ घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं चिमूट जास्त थोडंसं एवढं भगरीचं पीठ आहे आणि 1 चमचा शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार थोडंसं मीठ। आता हे सगळं मिक्स करून आपण हे भाकरीच्या पिठासारखं मळून घ्यायचं आहे। थोडं थोडं पाणी टाकून खूप पातळीने खूप घट्टईने असा गोळा बनवायचा आहे। अशा प्रकारे आपण हे आता मळून घेतलेलं आहे पीठ। आता याच्या आपण छोट्या छोट्या 2 भाकरी होतील असे गोळे बनवून घेतले। आता अशा प्रकारे आपण हा गोळा घ्यायचा आणि पोळपाटवर लाटणार आहोत। आपण हे थोडंसं भगरीचं पीठ घेतलंय मी आणि असा ठेवून आपण ही भाकरी लाटून घेणार आहोत। अशा प्रकारे ही लाटून घ्यायची। केळीचं पीठ असल्यामुळे ही भाकरी शरीराला पौष्टिकच असते आणि पोट लगेच भरतं, म्हणजे आपल्याला दुसरं काही खायची गरज पडत नाही दिवसभर। आपली भाकरी लाटून झालेली आहे। केळीचं पीठ चिकट असल्यामुळे ही अशी आपल्याला थापता येणार नाही, लाटूनच घ्यावी लागते। आणि इथे मी तवा पण ठेवलेला आहे तापवायला, कमी गॅसवर ठेवला होता हा। आता आपण भाकरी ही अशी इथे टाकायची आणि आपण नेहमीच्या भाकरीला ज्वारीचं जसं पाणी लावतो तसं आपण या भाकरीला पण पाणी लावणार आहोत। अशा प्रकारे गॅस फुल करून आपण आता ही भाकरी होऊ द्यायची आहे। 5 मिनिटं हिला होऊ द्यायची। पहिली भाकरी आपली होते तोपर्यंत आपण दुसरी भाकरी लाटून घेणार आहोत। तशाच पद्धतीने लाटून घ्यायची। आता ही भाकरी आपली वरनं पाणी कोरडं होत चाललं आहे। आपण आता हिला दुसऱ्या बाजूने पलटवून द्यायची। बघू शकता आपण खूपच छान झालेली आहे। अशा प्रकारे सगळ्या कडा दाबून घ्यायच्या, म्हणजे सारखी होते भाकरी। भाकरी दुसऱ्या बाजूने पण झालेली आहे। आपण आता तवा काढून हिला गॅसवर शेकून घ्यायचे। अशा प्रकारे आपण ही भाकरी बघू शकता खूपच छान फुगली आहे। अशी आपली भाकरी होते। तर ही दुसरी पण भाकरी मी टाकणार आहे। तसंच प्रकारे हिला पण पाणी लावायचं आणि कमी गॅसवर हिला होऊ द्यायची। दुसरी पण भाकरी आपली दोघी बाजूने शेकली गेलेली आहे। आता आपण हिला गॅसवर फुगवून घेऊया। अशा प्रकारे आपण ही भाकरी इथे करून घेतलेली आहे। बघू शकता आपण या भाकरीला असा खूप छान पोपडा येतो। याच्यावर तुम्ही तेल तूप टाकून खाऊ शकता किंवा चटणी सोबत पण खाऊ शकता। इथे आपली उपवासाची केळीची भाकरी तयार आहे। आपण नक्की ट्राय करा। आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।